नमस्कार मित्रांनो, मी गजानन रडे विहान गोट फॉर्ममध्ये तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, 5 ते 6 महिन्यापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये मालदांडी शाळू थंबनेल टाकलं होतं की बिना पाण्याचा शाळू आहे. तर तो शाळू मी एक टाईमला म्हणजे एकदा कापलेला आहे. कापून माझ्या बॅक साईडला तुम्ही बघताय की हा दोरणीचा मक्का आहे, म्हणजे सॉरी शाळू आहे. तर एकदा कापून हा खोडवं ज्याला म्हणतो आपण, त्या पद्धतीनं हा शाळू आलेला आहे. शाळावर कसं असतं, एकदा कापला की दुसरी कापणी तुम्हाला मिळते, पण तो टाईम आणि सीझनमध्ये तुम्ही शाळू लावायला हवा. म्हणजे 3-3 महिन्याचा गॅप ठेवून जर शाळू व्यवस्थित लावला, नियोजन जर केलं तर दोरणीचा शाळू बघा, म्हणजे पहिला जो आपण लागण म्हणतो त्या शाळूपेक्षा म्हणजे माझ्या अंदाजानुसार हा शाळू चांगला क्वालिटीचा आहे. म्हणजे फुटवा पण डबल असतो, त्याला डबल टेबल मला हरकत नाही. आणि जाडी पण चांगली आहे. हाईट पण बघा, आत्ता पोचवायला लागला आहे, गळ्यात पडला आहे दिसते तुम्हाला, पण क्वालिटी बघा, आत्ता गळ्यात पडलेला आहे बघा. अजून मला वाटते माझी हाईट 5.5 फूट आहे, तर ही कदा 6-6.5 फूट आत्ता हाईट आहे. ती पोचवल्यावरती अजून एक 6-7 इंच वाढेल, अजून उंची वाढेल. बघा शाळू कसा आहे. तर नियोजनबद्दल शेती केली तर शेती परवडते. आज ही शाळू हा माझा 1500 रुपयेनंच गुंठा जाईल, गॅरंटी आहे मला. कारण आता आमच्याकडं आमच्या भागात म्हणजे मी कोल्हापूरचा आहे, तर ओली वैरण ज्याला आपण म्हणतो, म्हणजे मका वगैरे जास्त प्रमाणात नाही आहे. तर ऊस आता बघा, हा ऊस बघा, ह्याचा पाला वगैरे काढायला भरपूर वेळ आहे. त्यासाठी हा शाळू मी जर विकला तर मला अजून पण 1500 रुपये गुंठा या पद्धतीने दर मिळेल. तर हा नियोजनबद्दल शेती जर केली तर ऊसापेक्षा शेती परवडते. ऊसापेक्षा म्हणण्यापेक्षा शेती परवडते. तर प्लॅनिंग करून जर तुम्ही नियोजनबद्दल शेती जर केली तर शेती 100% परवडणार आहे. आणि काही लोक म्हणतात की शेती परवडत नाही, तर हे बघा, रिझल्ट बघा, डोळ्याने बघा, खूप उत्तम असा रिझल्ट आहे. ह्याला फक्त मी एकदाच खत आणि एकदा फवारणी केली आहे, कारण ह्याला पाणी मुबलक मिळालेलं आहे. मागच्या शाळूला म्हणजे लागणला पाणी मिळालं होतं, त्यामुळे त्याला 2दा फवारणी केली होती, 2दा खत पण टाकलं होतं. आणि ह्याला फक्त एकदाच खत टाकलेलं आहे आणि फवारणी एकदाच केलेलं आहे. पाणी मुबलक मिळालेला, खूप छान असा रिझल्ट आहे. मालदानी शाळू वैरण्यासाठी खूप चांगला आहे, बॅगा भरून ठेवायसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. खूप दिवसानंतर चॅनलवरती आलेलो आहे. सॉरी, टाईम भेटत नसल्यामुळं जरासं टाईम काढून मी तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईन. काही शंका असेल तर कॉल करत जावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आणि चॅनल नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. बघा शाळू बघा, खूप छान रिझल्ट आहे मालदानी शाळूचा. जाडी पण भरपूर आहे बघा, जाडी बघा, आणि फुटवा पण भरपूर आहे बघा. फुटवा एका गड्ड्याला हे बघा, इथं 4 आहेत, इथं तर 6-7 आहेत. 1 2 3 4 5 6 7. हे बघा, जाडी बघा किती छान आहे, जाडी खूप आहे. हा शाळू मी आता वाळवून, मागचा शाळू बॅगा भरून ठेवल्या, म्हणजे त्याला आपण दिवस करतो. हा शाळू मी आता वाळवणार आहे, कापून वाळवणार आहे, आणि अशाच पेंड्या बांधून ठेवणार आहे, जेणेकरून पावसाळ्यात मला पुढचे नियोजन प्लॅनिंग केलं पाहिजे. शेतकऱ्यांनी गाढवागत राबून चालणार नाही, नियोजन करून शेती करायला हवी. तर हा शाळू मी वाळवून पेंड्या बांधून ठेवणार आहे. जी पिंडी आम्ही आता 27 ते 28 रुपयाला घेतो एक पिंडी, एवढा महाग आहे शाळू आमच्या भागात. खूप क्वालिटी छान आहे. तिथं पिंडी बांधताना त्याचं जे म्हणजे पोचवलेलं आहे ना, म्हणजे आपण त्याला हे म्हणतो